गोंयभर दत्त जयंती विविध कार्यावळी सयत मनयली. किटला, हळदोण्या आणि मोरजे बागवाड्यावयल्या दत्त मंदिरात नाटक मोगींक दर्जेदार नाटकाची खावड मेळ्ळी. सांस्कृतिक कार्यावळी बरोबर लोकांनी संगीत नाटकाचोय लाव घेतलो. भगवती देवी साखळेश्वराच्या वर्सुकी उत्सवात किटला, हळदोण्या, नाही कुणी कुणाचा आणि आकांत ही नाटकां खेळयली. पहिल्या नाटकाक अविनाश वळवयकार हांची संगीत साथ लाभली, जाल्यार आकांत नाटकांतल्या कलाकारांनी आनी तंत्रज्ञांनी लोकांक खिळोवन दवरले. पळयात ह्या नाटकांतले खीण. पण हा दुतोंडी समाज त्याचा भलताच विपर्यास करायला मागे पुढे पाहणार नाही. या समाजाला घाबरून मी माझ्या ध्येयापासून कधीच वंचित होणार. तसं जर असतं ना तर या 2 वर्षात मी किती कष्ट उपसलेत अभय सकल. अरे माझ्या जागी दुसरी जर कोणी स्त्री असती ना तर एव्हाना तिने आत्महत्या देखील केली. भाऊ बहिणीचं पवित्र बंधन भागलं होतं तिथे. वा वा बंधू प्रेम वा. अगोदर मजा करायची आणि जेव्हा सावध हातातून निघालं हे कळल्यानंतर मग अक्षय काय बोलतोस? त्या विषयात मी तुझ्याशी पुष्कळ वेळा बोललोय ना. त्यातून सध्या तरी काही निष्फळ होणार नाही. अरे एक गाव 2 तुकडे करून तुझ्यावर जबाबदारी झटकून मोकळा होत असतो. चिंतू बुवा, अरे या अख्ख्या पंचक्रोशात कोणी माझे नाव घेत नाही. चुकलो चिंतू बुवा. या ज्ञान बालकाला क्षमा असावी. अगं माझ्या गळ्यात हात काय टाकतेस? माझं चुंबन बघायला बघतेस काय? ते मी कधी सहन करणार नाही. हो काय हे भलतच? तुमचं जर हे बोलणं ऐकलं तर लोक तुम्हाला काय म्हणतील? जाल्यार बुधवारा मोरजेच्या बागवाड्यार दत्त जल्म सुवाळ्या निमतान दत्त मंदिरात थळाव्या चलयांनी अमृत मोहिनी हे संगीत नाटक प्रभावीपणान सादर केलें. ज्येष्ठ नाट्यकर्मी गोपाळ रावळान दिग्दर्शित केल्ल्या नाटकाची निर्मिती सतीश च्यारीन केल्ली. नाटकाच्या आदी थळावो समाज वावुरपी सतीश च्यारीच्या सामाजीक आणि सांस्कृतीक वावराची दखल घेवन थळावो आमदार जीत आरोलकार हस्तुकी ताचो भोवमान केलो. त्या उपरांत अमृत मोहिनी हे नाटक जालें. पळयात तेतूंतले कांय संगीतमय खीण. नंदिकेश्वर काय झालं रे? असा अनर्थ झाल्यासारखा काय रे ओरडतो? अनर्थ अद्याप अनर्थ झालेला नाही, पण तो होत होता. पाहून मला स्वर्ग सुखाहून अधिक आनंद होतो. बस त्याहून अधिक मला काय जाणून घ्यायचं आहे? असुरा, तुला बोलाची कडी आणि बोलाचा भाग याच्यातच समाधान वाटायचं असेल तर माझं काही म्हणणं नाही. पण नंदोबा, असा पराक्रम आपल्याला कधी साधन नव्हता. दिवसेंदिवस चिताभस्म उपलब्ध होत नाही याची तक्रार आपणच तर करीत होता. स्वामींना सर्व प्रिय असलेल्या चिताभस्म आणून देण्याची एकमात्र कामगिरी याच्यावर सोपवलेली आहे. असं चिताभस्म काय? आणि त्या चिताभस्मामुळे महादेव त्या असुरावर एवढे प्रसन्न काय? आणि ते उदंड प्रमाणात मिळू शकत असल्यामुळं त्या असुराची महादेवांवर एवढी मोहिनी काय? असुराचं साम्राज्य स्थापन झालं की माझे डोळे जिंकतील बघ. तुला सांगतो भस्मासुरा, हे देव फार माथे होते बरं. तुझ्याबद्दल बोले नकांपाशी काय येते कळी लागत होते रे.
गोवा 365 खातीर किटला हळदोणच्यान आनी मोरजेच्यान जवाहर बर्वे.